हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल. आज आपण नवीन मातीचा तवा वापरण्यासाठी कसा तयार करायचा किंवा त्याची काळजी कशी घ्यायची, तो आपल्या स्वयंपाकात कसा यूज करायचा, हे आज या व्हिडिओत बघणार आहोत. तुम्ही आता स्क्रीनवर बघू शकता, या तव्यावरती आपण डोसाही केलाय आणि छान असा इझिली निघतोय, छान असा तो तयार झालाय. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी एक मातीचा तवा आणला आहे. आता अगदी तुम्ही बघाल, तुम्ही कधी प्रवासात वगैरे असाल तर रस्त्याच्या कडेने हायवेवरती वगैरे अशी मातीची भांडी घेऊन बसलेली लोक असतात. त्यांच्याकडनंच मी हा घेतलाय गावाला जात असताना. तर खाली त्याला असं छान स्टँड आलंय, चारी बाजूनी त्याला व्यवस्थित ग्रीप असं पॅक केलंय आणि एक हँडलही आहे. म्हणजे कसं आहे की आपल्याला गॅसवरती ठेवताना किंवा पोळी भाकरी शेकताना छान तो असा हलवता येईल व व्यवस्थित स्टेबल बसेल. आता ही मातीची भांडी आपल्या आरोग्यासाठी खूप हितकारक असतात. ॲल्युमिनियमचं तर आपण पाहतोच की त्याचे खूप असे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात. म्हणून हल्ली सगळीकडं मातीची भांडी किंवा स्टीलची भांडी ही वापरली जातात. तर आज अशाच या मातीच्या तव्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आता हा नवा कोरा मातीचा तवा आहे. हा डायरेक्ट तर काही आपल्याला वापरता येणार नाही, त्यावरती काही प्रक्रिया करूनच आपल्याला तो यूज करायचा आहे. तर आता हा धुळीतनं बराचसा माखलेला आहे, रस्त्याच्या कडेने बसलेल्या दुकानातनं आपण आणलाय. तर त्याला काय करायचं, एक 15 मिनटं पूर्ण बुडेल असं एका पाण्यात किंवा इथं मी बादलीत पाणी घेतलंय आणि त्यात आपल्याला 15 मिनटं हा तवा असाच ठेवायचा आहे. कारण हा मातीचा तवा आहे, तो शेकलेला असतो भट्टीत. तुम्ही पाहू शकता असे बबल्स येत आहेत, ते पाणी शोषलं जातं. ही प्रोसेस ही आपल्याला कुठलंही मातीचं भांडं आणलं तरी करावी लागतीच. अगदी आपण दिव्याच्या पंत्या आणतो त्याही आपण अशा ठेवतो. हे तर तवा आहे. तर आता हा आपला 15 मिनटं पाण्यात छान भिजल्यानंतर आपण याला उन्हात सुकवून घेणार आहोत. आता आज आपण तव्याबद्दल बघतोय, पण तुम्ही जर मातीची कढई किंवा जे त्याचे पॅन्स येतात ते आणले तरी सेम अशीच प्रोसेसनी याला तयार करा. तर आता हा छान सुकला वगैरे आहे, परंतु आपण फक्त पाण्यात याला हे केलंय, तर आपण याला क्लीन केलं नाहीये. तर आता आपल्याला स्वयंपाकाला वापरायचं आहे, तर याच्यासाठी आपण याला क्लीन करणार आहे. तर ही मातीची भांडी सच्छिद्र असतात, म्हणजे ह्यात होल्स असतात. यामुळं यावरती आपण कुठलंही डिश क्लिनिंगचं जे लिक्विड असतं किंवा आपला भांडी घासण्याचा साबण असतो तो वापरू शकत नाही, कारण ते त्यात शोषल्या जाईल आणि ते आपल्यासाठी चांगलं नाही. तर मी इथं काय केलंय, 1 चमचा मीठ घेतलंय आणि हे जे सॉफ्ट स्क्रब्स येतात तर यांनी आपल्याला घासायचं आहे. इथं तुम्ही तारेची घासणीही वापरायची नाही, त्याने याला स्क्रॅचेस पडतील. मीठ किंवा तांदळाची जी पिठी असती किंवा बेसन पीठ किंवा राख, अशा गोष्टींनीच ही मातीची भांडी आपल्याला साफ करायची आहेत. आता ह्या बाकीच्या गोष्टी असतील नसतील, मीठ तर सगळ्यांकडे असतं, म्हणून मी इथं मिठाने हा तवा स्वच्छ केला आहे. आणि ते जंतुनाशकही असतं, त्यामुळं कधी स्वयंपाक केल्यानंतर किंवा स्वयंपाक करायच्या आधी तुम्हाला क्लीन करायचं असेल तर 1 चमचा मीठ टाका आणि साफ करून घ्या. आता याला आपण धुवून सुकून घेणार आहोत. आता तवा सुकल्यानंतर, पूर्ण सुकल्यानंतर आता आपण याला गॅसवरती ठेवणार आहोत. आज आपण पहिल्यांदा यावरती पोळ्या करणार आहोत, म्हणजे चपात्या. तर हा तवा गरम करताना कधी पण गॅसची फ्लेम ही एकदम लो असावी. कुठलंही मातीचं भांडं, कढई म्हणा किंवा त्याचे जे पॅन्स येतात ते गरम करताना एकदम गॅसची फ्लेम कमी ठेवावी. हाय हीटवर ही भांडी तुम्ही जर गरम केली तर ती मधनं ब्रेक होण्याची, फुटण्याचे खूप जास्त चान्स असतात. म्हणून आता इथं मला याला 5 ते 8 मिनटं लागलेत. तुम्ही बघू शकता मध्ये थोडंसं काळसर असा रंग झालाय, म्हणजे हा आता गरम होत आहे. त्यानंतर आपण याला संपूर्ण तव्याला तेल लावून घेणार आहोत आणि छान आपला तवा गरम झाला आहे. मध्ये तुम्ही बघू शकता तो काळसर झाला आहे. तर आता यावरती आपण आपली चपाती टाकणार आहोत. आता ही पहिल्यांदाच आपण यावरती चपाती म्हणजे एखादा पदार्थ बनवतोय. तुम्ही पहा, कुठलंही भांडं वापरताना नॉनस्टिकचंही असो किंवा ॲल्युमिनियमचा तवा, कढई पहिल्यांदा आपण जेव्हा करतो तर हे फेल जाण्याचे खूप चान्सेस असतात. मी एकदम क्लिअर सांगते की असं नाही की टाकली पोळी आणि ती एकदम परफेक्ट भाजून आली आहे. इथं तुमची पहिली पोळी ही फेल जाणार, कारण एक अंदाज आलेला नसतो
आता पाहू शकता तुम्ही ही पोळी काही नीट भाजली नाही, थोडी चिकटली पण आहे. तर आपल्याला थोड्या वेळेला तरी शेकून घ्यायची, असं नाही की चिकटली आणि लगेच काढली. तर याला थोडीशी आपण शेकून घेणार आहोत. परंतु आता आपण दुसरी पोळी करताना तव्याला हे जे चिकटलेला भाग वगैरे तो पुसून घेणार आहोत. थोडंसं तेल लावून आपण दुसरी पोळी टाकणार आहोत. आता आपली ही दुसरी पोळी आपण टाकून घेणार आहोत. फक्त एवढं आहे की याला खूप मोठ्या पोळ्या चपात्या ह्या टाकता येत नाहीत, जेवढी त्याची साईज असेल तेवढी. आणि तुम्ही बघू शकता छान आपला तवा सेट झालाय, तर आपली पोळी चिकटलीही नाही आणि मस्त अशी शेकल्या गेली आहे. फक्त एवढं होतं की मधी जास्त त्याला हीट मिळते, त्यामुळे मधला भाग आपला थोडा लवकर शेकला जातो. तर याला काय करायचं, तेल लावून जसं आपली नॉर्मल पोळी करतो तसं, आणि नंतर रुमालाने आणि चिमट्याच्या साहाय्याने याला सगळ्या साईडनी असं प्रेस करत शेकून घ्यायचं. म्हणजे आपली पोळी पूर्ण साईडनी पूर्ण त्याच्या सगळ्या बाजू व्यवस्थित भाजल्या जातात. तुम्ही बघू शकता ही छान अशी आणि फुगली पण आहे. तर आपली चपाती तयार झाली. तर आता माझ्याकडे डोस्याचं पीठ होतं, तर म्हटलं बघूयात की डोसा जमतो की नाही. म्हणून त्याच पोळ्या झाल्यानंतर मी थोडंसं तेल लावलं आणि आपला एक पळीभर डोस्याचं बॅटर टाकलंय आणि पाहूयात की हे डोसा तयार होतोय की नाही. यावरती थोडंसं तेल लावलं, जेवढं नॉर्मल आपण तव्यावरती लावतो तसं. हां, पण हे सगळं करताना गॅसची फ्लेम आहे ना, ही लो टू मीडियम वरतीच ठेवा, एकदम हाय हीटवरती करू नका. आता तुम्ही पाहू शकता इतकं इझिली हा डोसा व्यवस्थित निघल्या जातोय. आणि जसा आपल्या नॉर्मल नॉनस्टिक किंवा आपण लोखंडाच्या तव्यावर करतो तसा हा तयार झालाय. कुठं चिकटला नाही, छान शेकला गेलाय आणि इझिली निघलाय. तर एकदा तवा असो किंवा तुमचं भांडं असेल, हे व्यवस्थित सेट झालं ना, त्यावरती पदार्थ करायला काहीच अवघड जात नाही. तुम्ही पाहू शकता आपल्या पोळ्या तर चांगल्या झाल्याच, पण त्यावरती डोसाही झाला. तर आता याला क्लीन करताना काय करायचं, लगेच नळाखाली धरायचं नाही, ह्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं. नाहीतर हे भांडं तडकू शकतं, फुटू शकतं. म्हणून थंड झाल्यानंतर पुन्हा एकदा मीठ टाकून याला क्लीन करायचं, किंवा तुम्ही राखेने किंवा जी आपली तांदळाची कणीदार अशी पिठी असेल त्याने तुम्ही ह्याला क्लीन करू शकता आणि ठेवून द्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.